नमस्कार, मी अविनाश कुलकर्णी महात्मा गांधी हायस्कूल इगतपुरी येथे गणित विषयाचे अध्यापन करतो. आजच्या पाठात आम्ही रेषीय समीकरणांची ओळख करून घेणार आहोत. यात मुलं विविध समीकरणांचे आलेख काढून कोणत्या समीकरणांना रेषीय समीकरण म्हणावे हे समजून घेणार आहेत. एक संकेत नावाचा मुलगा आहे. दुकानातून त्याने पेन आणि पेन्सिल मिळून 10 वस्तू खरेदी केल्या, तर त्याने पेन आणि पेन्सिल किती खरेदी केली असती? 5 पेन्सिल आणि 5 पेन. आता समजा आपण पेन्सिल एक्स मानलं आणि पेन वाय मानलं, तर याला मी गणितात कसं लिहू? एक्स अधिक वाय बरोबर दहा. आता आपल्याला एक्स आणि वायच्या किमती शोधायच्या आहेत. पहिलं किंमत तर तुम्ही मला सांगितलीस, 5 5. अजून काही किमती असतील का? फक्त 5 आणि 5 बेरीज 10 येते. 6 पेन्सिल 4 पेन 4 पेन्सिल 6 पेन. 7 जोड्या मिळाल्या आपल्याला. ह्या जोड्या ज्या आहेत, मी या ठिकाणी फक्त त्याला एक्स वाय अशा जोडीमध्ये लिहितो. ही अशी जी जोडी आहे, ही जोडी आपण बिंदूचे निर्देशक म्हणून लिहितो, कोऑर्डिनेट ज्याला म्हणतो आपण, आणि मग ते बिंदू आपण आलेखावर स्थापन करतो. आता मी आलेखाचा विषय का काढला? कारण मला ही प्रत्येक जोडी या आलेखावरती बिंदू म्हणून स्थापन करायची आहे. मग पहिली जोडी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय येईल? 5 5. त्याच्यानंतर दुसरी काय येईल? 6 4. त्याच्या पुढची आणि जे इथे लिहिले नाही ते पण येतील, 10 0 0 10. प्रत्येक एक जोडी म्हणजे काय? माझा आलेखावरचा एक बिंदू. पाठाच्या सुरुवातीला मी 2 चलातील रेषीय समीकरणांचं व्यावहारिक उदाहरण घेतलं. या समीकरणाची अनेक उत्तरं असू शकतात यावर आम्ही चर्चा केली. त्यानंतर संभाव्य उत्तराची प्रत्येक जोडी व आलेखावरील निश्चित असा एक बिंदू यांची आम्ही सांगड घातली. तुम्हाला या सगळ्या जोड्या आलेखावर स्थापन करायची. मी प्रत्येकाला एक कागद आणि एक पत्रक देणार, हे प्रत्येकाने काम करायचं. हा वजा 1 आहे आणि हा 10 आहे. आपल्या ह्याच्यात वजा 1 आहे कुठे? आपल्या ह्याच्यात 0 आहे. 0 कुठे? हा आहे. 10 कुठे? तिथे. म्हणजे तुझा बिंदू इथे आला पाहिजे. हा कोण आणि तिथे हा हाय ना. आता हे सगळे बिंदू पट्टीने तुम्हाला जोडायचे. सगळे बिंदू जेवढे तुम्ही काढले असतील ते पट्टीने जोडायचे आहेत. जोडावर सगळे बिंदू खाली जोडायचे. तसे बिंदू जोडायचे आकृती आपल्याला मिळते. एका समीकरणाची सरळ रेषा मिळते हे मुलांनी अनुभवलं. यानंतर मुलांना मी काही आणखीन समीकरणं दिली. सर्व समीकरणांची सरळ रेषा मिळते का असा प्रश्न मी विचारला. ही कृती करून घेताना मुलांना मी काही रेषीय समीकरणांची उदाहरणं दिली व काही रेषीय नसलेल्या समीकरणांची उदाहरणं दिली. मिळालेली भौमितिक आकृती कोणती आहे? आता अजून आपल्याला एक कृती करायची, पण आता ही कृती करताना तुम्ही दोघं मिळून एक कृती करायची. मी तुम्हाला प्रत्येकाला काही समीकरण देणार. त्या समीकरणातल्या तुम्ही जसं एक्स आणि वायच्या तुम्ही किती किमती काढल्या? 10. तशा तुम्ही कमीत कमी 4 किमती काढायच्या. बरोबर चालू बरोबर. एक एक नाही काढली. 1 अधिक 1 किती येतात? 2. हां, आपल्याला 2 उत्तर हवं आहे. आपल्याला किती उत्तर हवं आहे? 0. मग काय काय चेंज होईल? मायनस. कुठला तरी एक मायनस राहील. 9 9 हिशोबाने पाहिलं हे दोन्ही धन आहे. आणि तुम्ही कुठे गेलात? तुम्ही कुठे गेलात? वजा करायचं मला. मग इथे धन येईल ना. तुमचं हे काय समीकरण? y = -x, y = x. सरळ रेषा मिळाली का? हो. तुमचं काय होतं समीकरण? y = x². सरळ रेषा मिळाली? नाही मिळाली. बरं, मग ज्यांना सरळ रेषा नाही मिळालेली त्यांचे आलेख दाखवतात का वरती? हे बघा, ज्यांचे सरळ रेषा नाही आलेली त्यांचे आलेख असे आलेले. बरोबर आहे.
मग का नाही मिळाली सांगते, काय मिळालं? स्क्वेअर कशात आहे? इथे वाय स्क्वेअर आहे. माझा अनुभव असा आहे की रेषीय समीकरण शिकून किंवा सोडवून सुद्धा त्यांना रेषीय समीकरण का म्हणावे हे मुलांना समजलेले नसते. या पद्धतीत रेषीय असलेल्या समीकरणांचे दृश्य स्वरूप व रेषीय नसलेल्या समीकरणांचे दृश्य स्वरूप बघायला मिळते. त्याचा तुलनात्मक अभ्यास होतो व त्यातून कोणत्या समीकरणांना रेषीय समीकरण म्हणावे व कोणत्या समीकरणांना म्हणू नये हे मुलांच्या लक्षात येतं. इथे घातांक 2 आलाय, इथे घातांक 2 आलाय आणि इथे घातांक 3 आलाय. मग बाकीच्यांचा घातांक काय असेल? 1 असेल. बरोबर. बाकीच्या सगळ्यांचा घातांक किती आहे? 1 1. ज्यांचा ज्यांचा घातांक 1 आहे त्यांनाच सरळ रेषा मिळाली. बरोबर ना? बरोबर. आणखीन एक गोष्ट, सगळ्यांना जे उदाहरण दिले होते किती चल होते? बरोबर आहे. मग असे समीकरण ज्यांच्यात 2 चल असतात आणि ज्यांचा घातांक 1 असतो आणि ज्यांचा आलेख सरळ रेषा असते त्यांना आपण म्हणतो 2 चलातील रेषीय समीकरणे.